ती संपत्ती आहे. जर महाराज ती संतती भंगाराने घेणार काहीच उपयोग नाही महाराज. कधी कधी आपण ओ तुमचं पोरगा गबास ना बाबा ते तुला घोडीला बी मिळाला मला का पेलेला अस बाप म्हणतो बाप विचित्र मी नाही मी सांगा एवढे विचित्र बरं मी महाराज. मी कीर्तन ज्या गावात जायचो का त्याच गावात कीर्तनाला गेलो त्या गावात का त्याच घरी बसायचो दुसऱ्याच घरी जायचं नाही. मी आपल्या कीर्तनाला गेलो आणि गेल्या नंतर जाऊन बसलो आपलं कुठं त्या बाजीवरती मला बाज टाकली बसायला. मी बाजीवरती बसलो मी म्हणून पेंट्या कुठे गेला काय तुमचा महाराजीचा असेल ना ते माय बाजी खाली शिरलो. नुसतं बाजी खाली शिरलं नव्हतं कामपाशीत कर्कटक भेटत ना कर्कटक शाळेत असताना कर्कटक ते कर्कटक घेऊन माझ्या खाली शिरलो होतं बाजीच्या खाली आणि मला खालून टोचित होतं जोरला काय खाईस का. मी म्हणलं मला काय टोचा काही गाडी महाराज तुम्हाला काय रोग आला आम्ही रोजच झोपत होतो. मी म्हणलं ए भाई तुम्ही रोज झोपतात पण मला टोचत आहे बाजून मी बाजून झालो तर खाली बघित होतं पेंटे ए बाबा काय करतो ते म्हणलं मग कुठं काम आले ना कर्कटक इथं अवघड आहे महाराज. काय मी नेहमी सांगत असत आपली संपत्ती आपली संतती संपत्ती महाराज म्हणून तिला चांगलं वळण लावलं पाहिजे. खरं सांगू माय बाप पृथ्वीवर अतिशय भयान होणार आहे भयान होणार आहे काही खरं राहणार नाही. मी तर नेहमी सांगत असतो एवढी संतती चांगली कमवली पाहिजे माय बाप. छत्रपती शिवाजी महाराज सांगता शूर आणि वीर राजा जन्माला घातला पाहिजे. काय त्याची जबायला आनंद झाला असेल राजा जन्माला आल्याचा काय महाराज मुलगा जन्माला असेल. 9 वर्षाची होती राजे 9 वर्षाची ऐका माय बाप राजे 9 वर्षाचे होते आणि 9 वर्षाचे राजे महाराज विजापूरच्या बादशाहच्या दरबारात गेले. महाराज विजापूर बादशाहच्या दरबारात गेले विजापूरला गेले आणि गेल्याच्या नंतर 9 वर्षाचा राजे शहाजीच्या हाताला शहाजीराजांच्या हाताला धरून होती. शहाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज गेलेले पण राजे मुजरा करीत नाही. विचारलं जातंय कोण आहे हा मुजरा करत नाही. सांगितलं राजे हा शहाजींचा मुलगा आहे शिवाजी नाव आहे त्याचं मुजरा करत नाही महाराज. ते पाठी मग कोणतरी मोबाईल मध्ये आणलं होतं बरं का अंधाराला घाबरत नाही. आभाळाची साथ आहे आभाळ कुठं अंधार कुठं तुला कळत मिळे का काय आणि मोडणार पण वाकणार नाही. कुत्रा आलं का घरात पळून महाराज पिसळलेलं ते पिसळलेलं काय महाराज काय राजे होऊन गेले काय महाराज. महाराज मी जरा बदल केला बदल आवडला तर टाळ्या बाजवा बरं का नाही आवडलं तर सोडून द्या इस गाव तीस गाव श्रीमंताला 40 गाव आपण बेकार नाही म्हणणार महाराज. आपल्याला काय कमी माऊलीत लेकर काय कमी महाराज काय बदल आवडलं तर टाळ्या बाजवा बरं का ते आंधाराला घाबरत नाही त्याचा बदल केला मग आवडला तर टाळ्या बाजा नाही तर सोडून द्या आपल्याला काय कोणतं हे नाही तर दुसरं बेकार किती श्रीमंत आज महाराज अन्यायाला घाबरत नाही अन्यायाला घाबरत नाही या साधू संतांची साथ आहे. अन्यायाला घाबरत नाही या साधू संतांची साथ आहे. मोडेल मोडेल पण वाकणार नाही ही वारकऱ्याची जात आहे ही वारकऱ्याची जात आहे. काही नाही अजून असंच केलं त्यांना फुटलंच नसत काय महाराज. राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज काय महाराज. महाराज सांगितलं नाही वाकणार मी नाही झोपणार मी. त्यांनीच मानवते आपण मानव का महाराज नाही झोपणार मी. राजे घराच्या बाहेर विजापूरच्या बादशाहच्या बाहेर निघून आले दरबाराच्या दरबाराच्या बाहेर निघून आलेला राजा. राजाने बाणेदारपणे तत्व महाराज पण बघतात रोडवरती बघतात रोडवरती तर एक असाही गाय घेऊन चालला होता गाय 9 वर्षाचे असताना राजाने खूप हत्या बंद केली. 9 वर्षाचे असताना राजा महाराज ती गाय घेऊन चाललेली होती. एवढ्यामध्ये राजाला विचारलं शहाजी राजाला कुठं चालवली ही गाय. म्हणली ही गाय कापण्याकरता चालली राजाच्या अंगावरती शहरी उभा राहिली. ही गाय आपली धर्माची माय आहे गाय आपल्या धर्माची माय आहे तिला कापल्या जाणार हो कापल्या जाणार. दुःख वाटलं महाराज राजाला. राजेने एवढीशी तलवार कमरेची काढली माय बाप आणि समोर गेला कसायाच्या आणि राजे शिव छत्रपती त्याच्यासोबत युद्ध करतायत. माय बाप गाय माग उडी घेते कसाई पुढे उडवतोय. छत्रपती शिवाजी महाराजाने एवढीशी कमरेची तलवार काढली आणि धार मारली महाराज त्या दोरीला. मागची काय माग पळायला लागली आणि आवाज दिला माय बाप हर हर महादेवाचा गजर केला. फक्त मी हर हर म्हणतो तुम्ही पाठीमाग महादेव म्हणायचे. बघा सगळे देव चांगलेत पण महादेवाच खरं नाही. एवढं बेकार देव आहे ते. चांगलं केलं तर कोणाचं चांगलं करतं नाही म्हणणाऱ्याचं तर वाटलंच करतं. जेव महादेव म्हणेन त्याचं वर्ष भात खाल्ले नाही 2 बंगले होते आणि नाही म्हणला बाबा त्याचं काय होईल परत कीर्तन संपुष्ट म्हणून जरा मी मी त्या टपासून म्हणावर का छत्रपती शिवाजी राजांच्या हाताला एवढे तलवार कमरेचे काढले कमरेचे तलवार समोर गेले
माझी देवाचे आवाज दिला हर हर महाराष्ट्राला जिवंत आहे।